हॅलो आणि नमस्ते सर्वांना. माझ्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे स्वहस्त विश्वास. आज आपण आलो आहोत ऋषालीकडे. ऋषाली आज आपल्याला काहीतरी नवीन रेसिपी दाखवणार आहे. तर ऋषाली, तुम्ही आम्हाला आज काय दाखवणार आहात? मी आज तुम्हाला व्हेजिटेबल सूप दाखवणार आहे, जे फारच हेल्दी असेल, ज्याच्यात फायबर असल्यामुळे डायजेशन प्रॉपर होईल, त्याच्याने वेट लॉस होऊ शकतो. एक लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत हे सूप घेता येईल आणि फारच टेस्टी आणि यमी असेल. मित्रांनो, तुम्हाला जर आता आम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल किंवा तुम्हाला तुमचे कुठलेही व्हिडिओ आम्हाला दाखवायचे असेल रेसिपीचे किंवा कोणताही प्रमोशनल व्हिडिओ जर तुम्हाला आमच्याबरोबर करायचा असेल तर खालती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सॲप करा. आम्ही तुम्हाला कॉल बॅक करू किंवा तुम्हाला रिस्पॉन्स देऊ. तर लवकरात लवकर हा नंबर जो दिलाय आपण त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, म्हणजे तुमचे फ्री प्रमोशन व्हिडिओ आम्ही बनवतोय. चला तर मित्रांनो, आज आपण एक टेस्टी, यमी, पौष्टिक आणि झटपट बनणारं असं सूप आज आपण बघूया. ते सुद्धा खूप कमी साहित्यांमध्ये. मिक्स व्हेजिटेबल सूप. तर चला साहित्य बघून घेऊया, म्हणजेच इन्ग्रेडियंट्स. इथे मीठ लागणार आहे आपल्याला, काळी मिरी लागणार आहे 1 चमचा, थोडंसं बटर लागणार आहे आपल्याला, मीडियम साईजचे कांदे घेतले, तिथे बटाटे 2 घेतलेत मीडियम साईजचे, टमॅटो 2 मीडियम साईजचे, बीटरूट आहेत 2 मीडियम साईजचे आणि पाव किलो दुधी. आता हे बघा, आपण सगळं कापून घेतलं आहे आणि एक कुकरच्या भांड्यामध्ये आपण याला एकत्र करून घेतलं आहे. हे बघा, आता ह्याला आपल्याला शिट्या द्यायच्या आहेत. 2 शिट्या दिल्यानंतर हे आपलं जी सगळ्या भाज्या आहेत त्या अशा दिसतील. कुकरमध्ये भाज्या लावताना अर्धा ग्लास पाणी टाकायला विसरू नका. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्या उकडलेल्या भाज्या आपण एकत्र करायच्या आहेत, टाकायच्या आहेत आणि ह्याला ग्राइंड करून घ्यायच्या, म्हणजे बारीक करून घ्यायचं आहे. घरात कोणी आजारी असेल तरीसुद्धा आणि आजारी नसेल तरीसुद्धा तुम्ही ही रोज खाऊ शकता. तुम्ही हे सूप इतकं तुम्हाला वाटत असेल की हे एवढ्या भाज्यांनी बनलं आहे तर कसं लागत असेल, तर मी तुम्हाला खरं सांगते, फार टेस्टी लागतं आणि फार हेल्दी आहे. आता इथे काळी मिरी जी आपण 1 चमचा घेतली होती ती त्याच्यावरती टाकली आहे आणि चवीनुसार मीठ. जास्त साहित्य न वापरता इतकी टेस्टी ही रेसिपी आहे. बघा, आता या सगळ्याला आपण एकत्र केले. भाज्यांना रंग पण किती सुंदर आहे बघा या सूपचा. आता आपल्याला ह्याला एक उकळ द्यायची आहे. खूप जास्त शिजवू नका त्याला. 1 उकळमध्येच आपलं सूप रेडी होतो. तर मित्रांनो, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि स्वहस्ताला तुमच्या घरी जर बोलवायचं असेल आणि तुमची कोणती स्पेशल रेसिपी जर तुम्हाला दाखवायची असेल तर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती व्हॉट्सॲप नक्की करा. आम्ही नक्की तुम्हाला रिस्पॉन्स देऊ आणि आपण एकमेकांना नक्की भेटू. आता या सूपची स्पेशालिटी अशी आहे की हे व्हेजिटेबल सूप तर आहेच आणि कमी इन्ग्रेडियंट्समध्ये सुद्धा आहे, पण हे टेस्टी बनवायला आम्ही ह्याच्यामध्ये एक सिक्रेट टाकलं आहे, ते म्हणजे बटर. बटर टाकल्यामुळे ना ह्याची जी टेस्ट आहे ना ती खूप मस्त येते. टेस्टमध्ये एक रिचनेस येतो बटरमुळे. तर नक्की बटर टाकून एकदा ट्राय करा ही रेसिपी. तुमचे व्ह्यूज कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर चला, आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीबरोबर किंवा एक नवीन एपिसोडबरोबर. थँक्यू.